धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल। आता पुढची बातमी पाहूयात। ब्रह्मोस क्षेपणास्त्र मिसफायर झाल्यानं 24 कोटी रुपयांचा भूर्दंड ठोठावण्यात आलेला आहे। दिल्ली उच्च न्यायालयात सुरू असलेल्या खटल्यामध्ये केंद्र सरकारने ही माहिती दिलेली आहे। मागच्या वर्षी पाकिस्तानवरती चुकून डागण्यात आलं होतं हे ब्रह्मोस क्षेपणास्त्र। संदीप रामदासी आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपल्या सोबत आहेत। संदीप, हे सगळं प्रकरण नेमकं काय? अमोल, 9 मार्च 2022 रोजी ब्रह्मोस क्षेपणास्त्र हे पाकिस्तानमध्ये पडल्याचं पहिल्यांदा ज्यावेळेस बातमी आली त्यावेळेस सर्वांनाच आश्चर्य वाटलं, कारण दोन्ही देशामधले संबंध बघता ही कुठल्या नवीन स्ट्राईक आहे का, एखादा एअर स्ट्राईक आपण बघितलं होतं, सर्जिकल स्ट्राईकच्या बद्दल आपल्याला माहिती होतं। तर अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती झालेली होती। मात्र नंतर कळलं की ही तांत्रिक चुकीमुळं हे क्षेपणास्त्र पडलं। ज्या मिया चानू या पाकिस्तानातल्या भागात हे पडलं तिथं सुदैवानं काही हानी पण झालेली नाही आणि काही अधिकाऱ्यांवर ठपका ठेवण्यात आला। साधारणतः 6 महिने याच्याबद्दलची चौकशी तपास चालला गेला। त्याच्याबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना सुद्धा लोकसभेमध्ये संसदेमध्ये एक वेगळं निवेदन द्यावं लागलं आणि 3 अधिकाऱ्यांची चूक झाली, त्यामुळं हा अत्यंत मोठा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पेच उद्भवला असा निष्कर्ष त्यातून काढण्यात आला। या 3ही अधिकाऱ्यांची वायुदलाचे जे ग्रुप कॅप्टन होते आणि विंग कमांडर होते त्यांची सेवा समाप्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला। त्याला आव्हान दिलं होतं उच्च न्यायालयामध्ये विंग कमांडर शर्मा यांनी। तर त्यासाठी केंद्रानं पण आपली बाजू मांडली होती आणि हा प्रसंग किती मोठा होता, बाका होता हे केंद्राला कडनं सांगण्यात आलं होतं उच्च न्यायालयामध्ये आणि या तिघांचंही निलंबन किंवा सेवा समाप्तीचा निर्णय हा त्यांनी कशा पद्धतीनं बरोबर आहे अशा पद्धतीचा युक्तिवाद केला होता। त्यामध्येच हे सांगण्यात आलं की जवळपास 24 कोटी रुपयांचा भूर्दंड हा सरकारच्या तिजोरीवर बसला, हा एक भाग झाला। दुसरा, आंतरराष्ट्रीय पातळीवर नाचक्की झाली आणि भारत आणि पाकिस्तान या दोनही शेजारी राष्ट्राचे संबंध आपल्याला माहिती आहे किती तणावाचे असतात, तर ते आणखी ताणल्या गेले आणि युद्धासारखी परिस्थिती पण निर्माण झाली होती। अशा पद्धतीचं युक्तिवाद हा केंद्राकडनं करण्यात आला आहे आणि त्यामध्येच ही माहिती समोर आली की जवळपास 24 कोटी चा भूर्दंड हा करदात्यांच्या पैशातनं हे सगळे पैसे गेले आणि त्याचा सगळा ठपका या विंग कमांडर्स किंवा 3 ज्या लोकांचं सेवा समाप्ती केली त्यांच्यावर ठेवण्यात आला आणि सरकारनं आपला हा निर्णय हा बरोबर आहे अशा पद्धतीचा युक्तिवाद कोर्टात केला आहे। अमोल, संदीप, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल। या बातमीसोबतच दुपारच्या बातम्यांमध्ये घेतो एक छोटासा ब्रेक। पाहत रहा एबीपी माझा।